नमस्कार. आजचा दैनिक गोमंतक तुम्ही वाचला असेलच. त्यातील काही महत्त्वाच्या बातम्या घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. आज दोन महत्त्वाच्या बातम्या आहेत. त्यातील पहिली बातमी दिव्यांगासाठी ई-रिक्षा ठरते लाभदायी. सेवा, सुशासन आणि जनकल्याणाचा भाग म्हणून दिव्यांगासाठी 24 एप्रिलपासून राज्यात ई-रिक्षा सुविधेचे अनावरण मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. दिव्यांग व्यक्तींचा प्रवास सुखकर करण्यासाठी राज्य दिव्यांग आयोग व्हीलचेअर सुलभ ई-रिक्षा सेवा सुरू केली. ही सुविधा मिळवण्यासाठी ॲपद्वारे रिक्षा बुक करावी लागते. दिव्यांग प्रवाशासोबत अजून 2 व्यक्ती वाहनातून प्रवास करू शकतात. सध्या ही सेवा पणजी, परवरी, कोलवा, बाणावली येथे उपलब्ध आहे आणि भविष्यात राज्यात इतरही भागात ही सेवा सुरू करण्याचा आयोगाचा विचार आहे, असे दिव्यांग आयोगाचे आयुक्त गुरुप्रसाद पावसकर यांनी सांगितले. दुसरी बातमी आहे वनक्षेत्र संवर्धनासाठी आता वन व्यवस्थापन आराखडा. गोव्यात सध्या वनजीवन संरक्षण सप्ताह चालू आहे. यावर्षी वनसंवर्धन हा मुख्य उद्देश ठेवण्यात आला आहे. याच पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व संरक्षित वनक्षेत्रांचा वन व्यवस्थापन आराखडा तयार करण्याचे काम सध्या हाती घेतले असून याचा मजकूर महिन्याच्या अखेरपर्यंत तयार होण्याची शक्यता आहे. गोव्यातील वनक्षेत्रात कुठल्या प्रकारची जनावरे आहेत, बदलत्या मोसमानुसार त्यांचे स्थलांतर होते का याचे नोंदणीकरण होईल. वनक्षेत्रातील पावसाचे प्रमाण, आर्द्रता, मातीचा कस, वृक्षवल्ली आणि पाणीक्षेत्रे या सर्वांचा अभ्यास केला जाईल, अशी माहिती या आराखड्याचे काम करणारे कार्मेल महाविद्यालयाचे प्राणीशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर मनोज बोरकर यांनी दिली. तर या होत्या आजच्या पॉझिटिव्ह बातम्या. जर तुमच्याकडे अशा प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या असतील तर आमच्यासोबत नक्की शेअर करा आणि तुमच्या आवडत्या गोमंतक टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पॉझिटिव्ह राहा, इतरांनाही पॉझिटिव्ह ठेवा. धन्यवाद.